पुणे मनपा स्थायी समिती अध्यक्षपदाची आज निवडणूक होणार आहे। भाजपकडून श्रीनाथ भिमाले यांना संधी देण्यात आलेली आहे। भिमाले हे बिनविरोध निवडून आलेले आहेत। केवळ आता निवडीची औपचारिकता बाकी आहे। एनसीपीच्या सुहास टिंगरेंचा अर्ज बाद झाल्यानं ते बिनविरोध निवडून आलेले आहेत। पुणे महापालिकेच्या स्थायी समिती अध्यक्षपदाची आज निवड होणार आहे। एक हाती सत्ता असलेल्या भारतीय जनता पक्षाकडून श्रीनाथ भिमाले यांच्या निवडीची औपचारिकता बाकी असल्याचं चित्र आहे। राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुहास टिंगरे यांनी अर्ज दाखल केलेला होता, मात्र तो मुदत संपल्यानंतर 1 मिनिटाने आल्यानं बाद होण्याची शक्यता आहे। त्यामुळे भिमाले यांची बिनविरोध निवड होण्याची चर्चा आहे। इतर विषय समित्यांच्या निवडणुका 27 फेब्रुवारीला होणार असून पीठासीन अधिकारी म्हणून दीपा मुधोळ मुंढे यांची नियुक्ती करण्यात आली आहे।